सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। नाथपाई मधु दंडवते यांचा वारसा कोकणला आहे, मात्र केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या संसदेतील भाषणानं वैचारिक दारिद्र्य दाखवलं असा टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावला आहे। पाहूयात। मला खूपच वाईट वाटलं की आपल्या ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने बॅरिस्टर नाथपाई प्राध्यापक मधु दंडवते ते माननीय सुरेश प्रभू यांच्यासारखे विद्वान संसदपटू दिले। आम्ही त्यांच्या पायावर आदर्श वहिवाटेने चालण्याचा प्रयत्न करतो, परंतु नारायण राणेने केंद्रीय मंत्री असूनसुद्धा लोकसभेमध्ये आपले वैचारिक दारिद्र्य जे दाखवून दिलेलं आहे, कोकणला हे लागलेलं दूषण आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।